विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण 2024 ची इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षेतील कर्तव्य भूमिती, घनभूमिती आणि अक्षरलेखन या विषयाची प्रश्नपत्रिका इथे सोडवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी परीक्षेला जे प्रश्न आले ते बरेचसे प्रश्न माझ्या पुस्तकातले आले आणि ज्यांनी हे पुस्तक खरेदी केलं त्यांना त्याचा खूप फायदा झाला. आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे माझं मराठी माध्यमातलं पुस्तक आता इंग्रजी माध्यमात देखील येते. ज्यांनी ते खरेदी केलेलं नाही त्यांनी ते खरेदी करावं, म्हणजे परीक्षेसाठी तुम्हाला ते खूप असं मार्गदर्शक ठरेल. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी अत्यंत सोपे असे प्रश्न या परीक्षेला आले होते आणि जे विद्यार्थी हे सर्व प्रश्न सोडवण्याचा सराव करतील त्यांना नक्कीच हे सर्व प्रश्न सोडवायला अडचण येणार नाही. आर्ट मास्टर गोरे चॅनलवर तुम्हाला मराठी माध्यमातली सर्व घनभूमितीसह कर्तव्य भूमितीचे सर्व प्रश्न त्याचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच ड्रॉइंग एक्झाम गाईड या चॅनलवर हिंदी व इंग्रजी भाषेतील भूमितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करावं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करावं. चला तर मग प्रश्नपत्रिका कशा स्वरूपाची आहे ती पाहूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची ही प्रश्नपत्रिका आहे आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये काही सूचना दिलेल्या आहेत. सूचना आणि प्रश्न व्यवस्थित वाचावेत, ते समजून घ्यावेत आणि नंतर कृती करावी. आता परीक्षार्थींसाठी सूचना: विभाग अ मधील कोणतेही 3 प्रश्न सोडवा. विभाग ब मधील घनभूमिती व अक्षरलेखनाचे सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. आकृती रचनेच्या सर्व रेषा कायम ठेवाव्यात, त्या पुसून टाकता कामा नये. आकृती काढताना नीटनेटकेपणा आणि काटेकोरपणा याकडे विशेष लक्ष दिले जावे. आणि शेवटची सूचना आहे: आवश्यक वाटल्यास कागदाच्या दोन्ही बाजूंचा पृष्ठभागाचा उपयोग करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारची प्रश्नपत्रिका आपण आता पाहिली. ही प्रश्नपत्रिका 2024 ची होती. परीक्षेमध्ये या प्रकारची उत्तरपत्रिका तुम्हाला मिळते आणि या उत्तरपत्रिकेचा दोन्ही भागाचा म्हणजे फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडचा इथे उत्तरपत्रिका म्हणून उपयोग करायचा असतो. इथे तुम्हाला दिसत असेल मी 1 सेंटीमीटरची बॉर्डर केली आणि याचे 4 समान भाग केलेत. इथे आपण अ विभागाचे प्रश्न सोडवणार आहोत. अ विभागामध्ये 5 प्रश्न दिले जातात, त्यापैकी 3 सोडवायचे असतात. आपण 1 प्रश्न इथे एक्स्ट्रा सोडवणार आहोत. याची मागची बाजू जी आहे ती ब विभागासाठी आपण ठेवायची आहे. इथे स्टॅम्प असतो, याच्यावर सगळी आपली माहिती असते. इथं आपल्याला घनभूमितीचा प्रश्न सोडवायचा आहे आणि इथे अक्षरलेखनाचा प्रश्न सोडवायचा आहे. अशा पद्धतीने ही उत्तरपत्रिकेची आपण रचना करावी आणि त्या पद्धतीने आता इथे आपण प्रश्न सोडवणार आहोत. इथे अ विभाग आणि मागच्या बाजूला ब विभाग लिहायला विसरायचं नाही. इथे आपण कुठलाही प्रश्न आधी सोडवू शकतो. आपण पहिला प्रश्न आधी सोडवणार आहोत. प्रश्न वाचूया. कर्ण 7 सेंटीमीटर व एक कोन 45 अंश मापाचा असणारा काटकोन त्रिकोण काढा. इथे कर्ण दिलेला आहे आणि एक कोन दिलेला आहे. आपल्याला काटकोन त्रिकोण काढायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला 7 सेंटीमीटर लांबीचा एक कर्ण घ्यायचा आहे. बरोबर हा जो आयत तयार झाला याच्यामध्ये प्रश्न सोडवल्यानंतर ते अधिक छान वाटतील आणि तपासणाऱ्याकडून आपल्याला चांगले मार्क मिळतील अशी इथे योजना करायची आहे. याला नाव द्यायचं आहे ए बी 7 सेंटीमीटर. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ए बी रेषेचे समान 2 भाग करायचे. मी ए या बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलं आणि ए बीच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन खालच्या दिशेला आणि वरच्या दिशेला 2 कंस केले. त्या कंसावर बी बिंदूतून त्याच अंतराने दुसरे कंस केले. दोन्ही कंस जिथे एकमेकांना छेदले तिथे बिंदू ठळक करा आणि ते बिनचूक असे जोडा. या पद्धतीने जोडल्यानंतर पहा, आपल्याला इथे कोनमापक लागणार आहे. पहा, प्रोटेक्टर लागणार आहे. कोन दिलेला आहे 45 अंशाचा. आपण कुठे कोणत्याही बिंदूमधून कोन करू शकतो, ए किंवा बी. आपण ए मधून करतोय. ए वर मी कोनमापक इथे
बरोबर जुळवलंय. मोजूया 10, 20, 30, 40 आणि इथे 45 वर मी मार्किंग केली. आता ही मार्किंग आणि हे बिंदू अचूक जोडायचा आहे या पद्धतीने. आता ही जी मध्यरेषा आपण इथे काढली पहा, या मध्यरेषेने AB रेषेला यम बिंदू मध्ये काय केलंय, क्रॉस केलंय. यम बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय. त्याआधी इथे 45 अंशाचा आपण कोन केला म्हणून इथे 45 अंश लिहायचे आणि यम आणि ए इतकं अंतर घ्यायचे कंपासमध्ये. बिनचूक घ्या, गडबड करू नका, घाई करू नका या पद्धतीने. आणि इथे तुमच्या लक्षात आलंय पहा, हा जो 45 अंशाचा कोन आहे या अर्धगोलाला, अर्धवर्तुळाला या पॉइंटला छेदून गेलाय. तो पॉइंट म्हणजे सी पॉइंट, तो जोडायचा आहे. इथे नाव द्यायचं आहे सी. अशा पद्धतीने हे उदाहरण आपण सोडवलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता दुसरा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. 5 सेंटीमीटर पाया व 75 अंश मापाचा कोन असणारा समभुज चौकोन काढा. अशा पद्धतीचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न इथे सोडू आपण. कुठलाही प्रश्न कुठेही सोडवला तरी अडचण नाही. आता पहा, कृती वरच्या दिशेला होणार आहे म्हणून मी पायाची जी बाजू आहे, पाया दिला इथे 5 सेंटीमीटर, बरोबर या अंतराच्या बरोबर मधोमध घ्या पाया या पद्धतीने. शक्यतो या बाजूला रेषा घेताना पॅरलल घ्या, समांतर घ्या, मग ते कृत्य दिसायला छान वाटेल या पद्धतीने. आता प्रश्नामध्ये नावे दिलेली नाहीत, मग ती नावे आपण मनाने द्यायची आहेत. ज्यावेळेस प्रश्नामध्ये नावे असतात त्यावेळेस तीच नावे घेणं इथे आवश्यक असतं. AB आपण घेतली 5 सेंटीमीटर. आता कोन दिलेला आहे प्रश्नामध्ये 75 अंशाचा. ए बिंदूवर मी बरोबर हे प्रोटेक्टर कोनमापक मी जुळवलंय आणि 10, 20, 30, 40, 50, 60, 70 आणि इथे 75 वर मी मार्किंग केली पहा. मार्किंग केल्यानंतर ए पॉइंट आणि ती मार्किंग काय करायची आहे, जोडायची आहे या पद्धतीने. जोडल्यानंतर ए आणि बी इतका अंतर कंपासमध्ये घ्यायचं आहे या पद्धतीने आणि एक असा कंस करायचा आहे. तो कंस या कोनाच्या रेषेला छेदून गेलाय पहा. हा कोन आपण घेतला होता 75 अंश, जिथे छेदलाय त्याला डी नाव द्यायचंय, या कोनाच्या रेषेला ई नाव द्यायचंय. म्हणजे EAB या कोनाला आता आपण जो कंस केला तो डी बिंदूमध्ये छेदलाय. आता अंतर किती कंपासमध्ये, AB इतकं. आता डी बिंदूतून उजव्या बाजूला एक कंस करा, त्याच अंतराने बी बिंदूतून त्या कंसावर कंस करा. दोन्ही कंस एकमेकांना छेदलेत पहा. तिथे बिंदू घ्या, त्याला ठळक करा आणि त्याला नाव द्या C. आता BC जोडायचं आहे आणि CD जोडायचं आहे. अशा पद्धतीने आपण प्रश्न क्रमांक 2 हा सोडवला आहे. एकदम सोपी रचना आहे. आता आपण प्रश्न तिसरा पाहतोय. A, B व C हे बिंदू असे आहेत की AB बरोबर 7 सेंटीमीटर, BC बरोबर 5 सेंटीमीटर व CA बरोबर 4 सेंटीमीटर. तर त्या 3 बिंदूतून जाणारे वर्तुळ काढायचे. एकदम सोपा प्रश्न आहे. इथे आपल्याला दिलेल्या ज्या बाजू आहेत त्यानुसार त्रिकोण काढायचा आहे. पायाची बाजू आपण AB घेणार आहोत 7 सेंटीमीटर. अशी बरोबर मधोमध घ्या, थोडी खाली घ्यावी लागेल म्हणजे ते उदाहरण आपलं बरोबर सेंटरला येईल. 7 सेंटीमीटर घ्यायची. इथे मी बाजू पण लिहितोय पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कुठली बाजू किती लांबीची आहे. इथे 7 सेंटीमीटर. आता कंपास लागेल आपल्याला. आता आपल्याला आधी AC बाजू घेऊया. AB 7 सेंटीमीटर घेतली. आता CA म्हणजे AC ते आहे 4 सेंटीमीटर. प्रश्न व्यवस्थित वाचा, समजून घ्या आणि या AC मधनं इथं मी असा एक कंस केला 4 सेंटीमीटर. आता BC किती आहे, 5 सेंटीमीटर.
कंपासमध्ये 5 सेंटीमीटर अंतर घेतलं आणि BC मधून त्या कंसावर पुन्हा कंस केलाय. दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदलेत पहा, बिंदू घेतलाय, त्याला नाव दिलंय C. म्हणजे दिलेल्या मापाचा आपण इथे ABC त्रिकोण तयार केलाय. या अशा प्रकारे ही आहे 4 सेंटीमीटर आणि ही आहे 5 सेंटीमीटर. आता विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही बिंदूतून जाणारं वर्तुळ आपल्याला काढायचं. त्यासाठी काय करायचंय, कुठल्याही दोन बाजू आपल्याला दुभागायच्यात, म्हणजे दोन बाजूचे समान दोन भाग करायचे. आता मी काय केले पहा, या B बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय. EBच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घेतले आणि वर आणि खाली दोन कंस केलेत. त्याच अंतराने A बिंदूतून त्या कंसावर कंस केले आहेत. या पद्धतीने हा छोटा पडला होता, त्याला आपण वाढवलंय. आता दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदलेत, बिंदू घ्या, ते बिंदू आपण जोडायचे आहेत या पद्धतीने. आता दुसरी कुठली एक बाजू दुभागा, ही दुभागली तरी चालेल किंवा ही दुभागली तरी चालेल. आपण ही दुभागूया. C बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलं. आता हे अंदाजे निम्म आणि हे निम्म्यापेक्षा जास्त कुठपर्यंत घेऊ शकतो आपण, त्याची काही अडचण नाही. फक्त निम्म्यापेक्षा जास्त घ्यायचे. कंस केले, A बिंदूतून त्या कंसावर पुन्हा दोन कंस करायचे या पद्धतीने. आता दोन्ही कंस एकमेकांना छेदलेत, बिंदू घ्या आणि ते जोडा व्यवस्थित या पद्धतीने. आता या दोन्ही रेषा या ठिकाणी क्रॉस झाल्यात. याला O नाव द्या. हा म्हणजे आपल्या वर्तुळाचा केंद्रबिंदू. त्या ओवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. A इतकं अंतर घ्या. ते C इतकं भरतक नाही पहा भरतंय, आणि ते B इतकं भरतक नाही पहा भरतंय. म्हणजे आपल्याला इथून या पद्धतीने वर्तुळ काढता येईल. या पद्धतीने तिसरंही उदाहरण आपण बरोबर सोडवलंय, पण एक चूक झाली आपल्याकडनं. इथे 3 क्रमांक द्यायचा विसरलो. हे देणं महत्वाचं आहे, नाही तर आपले मार्क काय होतील, कमी होतील. आता चौथा प्रश्न पाहूया. चौथा प्रश्न असा आहे, 8 सेंटीमीटर बाजूच्या चौरसात 4 वर्तुळे अशी काढा की प्रत्येक वर्तुळ चौरसाच्या 2 बाजूंना व इतर 2 वर्तुळांना स्पर्श करेल. इथे आपल्याला एक पायाची रेषा घ्यायची आहे. त्याआधी एक अखंड रेषा घ्या आणि याच्या बरोबर मधोमध जी पायाची रेषा दिलेली आहे AB, ही किती दिली, 8 सेंटीमीटर. इथे आपल्याला एक लंब टाकायचा आहे, म्हणजे 90 अंशाचा कोन करायचा. एक अर्धगोल काढून घेतलाय. अर्धवर्तुळाने AB रेषेला जिथे छेदलंय तिथे कंपासचं लोखंडी टोक टेकून AB पेक्षा जास्त अंतराने घेऊन वरच्या दिशेला कंस केलाय. दुसऱ्या बिंदूतून त्याच अंतराने त्या कंसावर कंस केला. हे जे अंतर होतं ते मी अंदाजे घेतलं होतं. आता A आणि मिळालेला पॉइंट काय करायचा, जोडायचा आहे. ही सर्व कृती एकदम बिनचूक करायची. हे उदाहरण थोडं अवघड आहे, पण ज्यांनी सराव केला त्यांना सोपं जाणार आहे. तेव्हा प्रत्येक स्टेप महत्वाची आहे. इथे कंस केल्यामुळे इथे बिंदू मिळाला आहे D. आता D वर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. उजव्या बाजूला कंस करा. त्याच अंतराने B बिंदूतून त्या कंसावर दुसरा कंस करा. इथे बिंदू मिळाला आहे C. BC जोडा, CD जोडा. त्यानंतर याचे कर्ण जोडून घेऊया. BD हे 2 पॉइंट जोडा, म्हणजे कर्ण तयार होईल. आणि CA जोडा. पहा, हे 2 कर्ण आपल्याला मिळालेत आणि दोन्ही कर्ण जिथे एकमेकांना छेदून गेलेत तिथे काय मिळालं,
बिंदू मिळालाय त्याला नाव दिलंय ओ. आता आपल्याला ए बी ही बाजू तो बघायची आहे. 4 बाजूपैकी कुठल्याही 2 बाजू आपल्याला तो बघायच्या आहेत. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं, बी बिंदूतून खालच्या दिशेला कंस केला, त्याच अंतराने ए मधून कंस केला. हीच कृती या बाजूला करायची आहे. या पद्धतीने बिंदू ठळक करा आणि ते ओ बिंदूशी अचूक जोडा. या पद्धतीने. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे नावे द्यायची आहेत. इथे आपल्याला नाव द्यायचं आहे पहा, या पॉइंटला पी, या पॉइंटला क्यू, या पॉइंटला आर आणि या पॉइंटला यस. आणि ओ ए पी हा कोण आपल्याला तो बघायचा आहे, किंवा ओ पी बी. आपण ओ पी बी हा दुभागू कुठलाही तो बघा, काय अडचण नाही. इथे आपल्याला एक असा कंस करायचा आहे. हा कंस आपण अंदाजे केलाय. या कंसाने या पॉइंटला आणि या पॉइंटला छेदलंय. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, या दिशेला कंस करा, त्याच अंतराने यावर कंस करा. अशा पद्धतीने दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदलेत बिंदू घ्या, तो बिंदू आणि पी बिंदू जोडायचे आहेत. बिनचूक जोडा. जोडताना जर चूक झाली तर पुढचं कृत्य तुमचं बरोबर येणार नाही. या कोण दुभाजकाच्या रेषेने या उभी रेषेला O1 या पॉइंटमध्ये काय केले, छेदलंय. O1 वर मी कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय. एक अंदाजे अंतर घेतलंय. या दिशेला कंस केलाय आणि या दिशेला कंस केलाय. दोन्ही केलेला कंस रेषेला इथे छेदलाय पहा, तिथे बिंदू मिळालेत. दुसऱ्या बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलं, निम्मेपेक्षा जास्त अंतर घेतलं, त्याच अंतराने पहिल्या बिंदूतून त्या कंसावर कंस केलाय. दोन्ही कंस एकमेकांना छेदलेत, पॉइंट घेतलाय आणि इथे असा तुटक रेषेने ते जोडलंय. तुटक रेषा या पीबी रेषेला एन बिंदूमध्ये छेदलेल्या आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, कंपासमध्ये अंतर घ्यायचं आहे O1 एन इतकं आणि इथे असा एक वर्तुळ काढायचा आहे. पहा एकदम बिनचूक आला आहे. या पद्धतीने आता आपल्याला O2, O3, O4 हे बाकीचे वर्तुळ काढायचे. त्यासाठी त्यांचा केंद्रबिंदू घेणं आवश्यक आहे. मग O1 इतका अंतर कंपासमध्ये घेतलंय आणि एक काय काढलाय, वर्तुळ काढलाय. इथे मिळाला O2, इथे मिळाला O3 आणि इथे मिळाला O4. आता कंपासमध्ये अंतर किती घ्यायचं आपल्याला, O1 एन इतकं, आणि बाकीचे 3 वर्तुळ काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण चौथं उदाहरण देखील सोडवलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, कशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवले, त्याची अरेंजमेंट कशी केलेली आहे. हा अ विभाग आपला कंप्लीट झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यासाठी 3 तासाचा वेळ आहे हा पेपर सोडवण्यासाठी. मग हा पेपर सोडवताना त्या पेपरचं मॅनेजमेंट करायचं. अ विभागाला किती वेळ द्यायचा आहे, ब विभागाला किती वेळ द्यायचा आहे, अक्षर लेखनाला किती वेळ द्यायचा आहे. माझं जे पुस्तक आहे त्यामध्ये मी ते टाइम मॅनेजमेंट दिलेलं आहे. आता आपण ब विभाग सोडवतोय. ब विभागामध्ये आपण काही सूचना दिल्यात ते वाचूया. खालील सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. म्हणजे ब विभागातले घनभूमितीचा आणि अक्षर लेखनाचा दोन्ही प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. इथे आपण आता सुरुवातीला घनभूमितीचा पहिला प्रश्न सोडवणार आहोत. 5 सेंटीमीटर मापाच्या चौरसाकृती स्क्वेअर क्यूब चा अणुविक्षेप प्लॅन व उद्विक्षेप इलेव्हेशन काढायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे आपल्याला खाली जी जागा सोडायची आहे ती अक्षर लेखनासाठी जागा सोडायची आहे. बरोबर यावर 5 सेंटीमीटर अंतर घ्यायचंय. या पद्धतीने इथे नाव द्या A B
5 सेंटीमीटर प्रश्न क्रमांक पहिला. आता ही रेषा थोडी पुढे वाढवायची आहे अशा पद्धतीने, कारण इथे आपल्याला 90 अंशाचा कोन करायचा आहे. तो याच पद्धतीने करा. एक अर्धगोल घ्या, हाफ सर्कल घ्या, दोन्ही बिंदूतून निम्म्यापेक्षा जास्त अंतराने वरच्या दिशेला कंस करा, त्याच अंतराने दुसऱ्या बिंदूतून कंस करा. दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदलेत बिंदू घ्या, तो बिंदू सरळ वर जाऊ द्या. थोडी फिकट रेषा काढा या पद्धतीने. आता बी इतकं अंतर घ्यायचे कंपास मध्ये आणि इथे कंस करायचा. बिंदू मिळेल डी मधून उजव्या दिशेला आणि बी मधून त्या उभ्या कंसावर आडवा कंस सी. आता ही पण रेषा काय करायची, ही पण रेषा काय करायची, वर जाऊ द्यायची या पद्धतीने. आता फक्त काय करायचं, चौकोन डार्क करून घ्यायचा ABCD या पद्धतीने. आता कंपास मध्ये अंतर घ्यायचंय 1 सेंटीमीटर. ते मोजून न घेतलं तरी चालेल, अंदाजे घेतलं तरी चालेल. डी मधून या उभ्या लंबावर आडवा कंस करा, त्याच अंतराने इथे कंस करा. इथे तुम्हाला बिंदू मिळेल ई, इथे बिंदू मिळेल F. दोन्ही बिंदू जोडा. जी रेषा आहे ती उजव्या बाजूला वाढवा. यानंतर F बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. अंतर घ्या C इतकं आणि एक असा कंस करा. त्यानंतर अंतर घ्या B इतकं आणि दुसरा कंस करा. कंस केल्यामुळे इथे या रेषेला, ही रेषा आहे L, हे कंस छेदलेत पहा. पहिल्याला नाव द्या B, पहिल्या बिंदूला नाव द्या P, दुसऱ्याला नाव द्या Q. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे जसं आपण लंब केला तसंच आपल्याला Q मध्ये आणि B मध्ये लंब करायचं आहे. आता कंपास मध्ये अंतर घ्यायचं आहे 5 सेंटीमीटर आणि ई बिंदूतून या लंबावर आडवा कंस करायचा F मधून, त्याच पद्धतीने P आणि त्याच पद्धतीने Q. आता आपल्याला इथे PQ या बिंदूला नाव द्यायचंय R, या बिंदूला नाव द्यायचंय S, इथे EF G H आणि चौकोन ठळक करायचे. अशा पद्धतीने. आता विद्यार्थी मित्रांनो, हे उदाहरण आपण इथपर्यंत सोडवले. हे पण महत्वाचं आहे आणि याच्या पुढचा भाग अत्यंत महत्वाचा. तर याला आपल्याला नाव द्यायचे. इथं नाव द्यायचंय अणुविक्षेप, वरून इथे नाव द्यायचंय उदविक्षेप, समोरून इथे नाव द्यायचंय उदविक्षेप, बाजूने. आणि इथे नाव द्यायला विसरायचं नाही चौरसाकृती घन. आणि इथे आपल्याला एक छोटी आकृती काढायची आहे चौरसाकृती घनाची. एक उभी रेषा घेतली, या पद्धतीने तिरपी, या पद्धतीने तिरपी. नंतर हा क्यूब काढणं महत्वाचं आहे, छोटी आकृती काढणं महत्वाचं आहे. या पद्धतीने याची जी बाजू दिली आहे ही 5 सेंटीमीटर दिलेली आहे. या पद्धतीने
आपण घनभूमितीचा प्रश्न सोडवलेला आहे. आता आपल्याला पुढचा प्रश्न सोडवायचा आहे अक्षर लेखनाचा. इथे आपण असंही म्हणू शकतो घनभूमिती. आणि इथे अक्षर लेखन. अक्षर लेखनाचा प्रश्न या पद्धतीचा आहे. 20 सेंटीमीटर लांब आणि 8 सेंटीमीटर रुंद मापाचा आयताकृती फलक तयार करायचा आणि त्याच्यामध्ये संस्कृती हे नाव आपल्याला काढायचं आहे व रंगवायचं आहे. या फलकात खालील शब्द शीर्षकाचे सौंदर्य निर्मितीच्या दृष्टीने शब्दार्थांना अनुरूप किंवा कलात्मक पद्धतीने रोमन, देवनागरी किंवा एखाद्या भारतीय लिपीत सुसंवादी अक्षरलेखन करून आवडीच्या रंगात रंगवा. सुरुवातीला आपल्याला इथे एक आयत काढायचा आहे आणि तो आयत 20 सेंटीमीटर लांब आणि 8 सेंटीमीटर रुंद काढायचा आहे. आधी आपण इथे रुंदी पाहूया. पहा, इथे मी 1 सेंटीमीटर काय करतोय, 1 सेंटीमीटरवर मार्किंग करतोय. इथे देखील 1 सेंटीमीटरवर आणि एक बेस लाईन काढून घेऊया आधी आपण या पद्धतीने. आता आपल्याला 20 काढायचे. इथे बरोबर मधोमध मी काय करतोय 20 माप घेतोय. पहा, आता इकडे 8, इकडे 8 घ्यायचे आणि इथून आपल्याला 20 वर मार्किंग करायचं. या पद्धतीने आयत तयार झालाय. एक 1.5 सेंटीमीटर अंतर, 1.5 सेंटीमीटर अंतर मी खालून सोडून एक पुसटशी रेषा काढली. 2 सेंटीमीटर सोडूया. दीड आणि 2 वर एक रेषा काढलेल्या आहेत आणि इथे असा वक्र रेषेचा आपल्याला उपयोग करायचा. म्हणजे इथे आपण ते अक्षर लेखन करणार आहोत. सुरुवातीचं रेखाटन पुसट काढतोय. थोडे नाव मागे सरकून घ्यावे लागते.
अशा प्रकारे आपण हे रेखाटन केलेलं आहे. आता याला आपण पोस्टर कलर मध्ये रंगकाम करूया. अशा प्रकारचे पोस्टर कलर डिश, 1 नंबरचा ब्रश, 5 नंबरचा आणि हा फ्लॅट ब्रश 2 नंबरचा. सुरुवातीला आपण लेमन येलो म्हणजे लिंबू पिवळा रंग घेतोय. आपल्याला पूर्ण या मागच्या बॅकग्राऊंडला द्यायचा आहे. तर तुमच्याकडे वेळ किती शिल्लक आहे त्यानुसार यामध्ये काम करायचं आहे. मी आता ह्या फिगर ज्या आहेत त्या ॲज इट इज रंगवतोय. एक स्किन कलर मी तयार केलाय. याला फिकट बनवूया. वस्त्र भगवे काढूया. तर याला वाळू द्यायचं आहे आणि लाल रंग घेतलाय मी. या लाल रंगामध्ये आपण अक्षर रंगवणार आहोत. थोडा लाल जो आहे तो क्रिम्झन घेऊया, थोडा डार्क घेऊया. आता यामध्ये आपण कलर पेन्सिलचा उपयोग करून हे डिटेलिंग करणार आहोत. आता थोडासा येलो डार्क करायचा, असं येलो ऑकर सारखा, आणि त्याला शेड देऊया.
म्हणजे सावली दाखवूया या पद्धतीने. इथे तुम्ही स्केच पेनचा देखील उपयोग करू शकता. अशा पद्धतीने हे अक्षरलेखन देखील आपण पूर्ण केलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ब विभागातलं अक्षरलेखन आणि घनभूमिती पूर्ण केलेलं आहे. अशा पद्धतीचा पेपर आपला सोडून व्हायला हवाय. अ विभाग आणि हा ब विभाग. अशा प्रकारे जर तुम्ही पेपर सोडवला तर तुम्हाला A ग्रेड नक्की मिळेल, तर तुम्ही मेरिट लिस्ट मध्ये देखील येऊ शकाल. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा प्रश्नपत्रिका सोडवण्याचा व्हिडिओ आपल्याला समजला असेल, आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.